राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक सुरू आहे. सह्याद्री अतिथिगृहावर ही महत्त्वाची बैठक सुरू आहे. ओबीसी आरक्षणावर ही महत्त्वाची बैठक सुरू असल्याची माहिती हाती येते. उद्धव ठाकरे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये ही महत्त्वाची बैठक सुरू आहे. संपूर्ण राज्यभरात आता ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा वर येताना दिसतोय आणि याच संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी, आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सागर, उद्धव ठाकरे, अजित पवार आणि फडणवीस यांच्यामध्ये मगापासूनच ही महत्त्वाची बैठक सुरू आहे, सध्याचे काय तपशील आहेत? काही क्षणांपूर्वीच ही बैठक संपलेली आहे. आता नवीन ही अपडेट माहिती येते आणि या बैठकीचा प्रमुख उद्देश होता तो ओबीसी राजकीय अध्यादेश या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती स्वतः विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. या बैठकीला राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष देखील बैठकीमध्ये उपस्थित होते. अध्यादेश काढताना आणि यापुढे इम्पेरिकल डाटाच्या संदर्भात जो सर्वोच्च न्यायालयामध्ये ओबीसीचा विषय सुरू आहे त्या संदर्भात राज्य सरकार आणि विरोधक यांच्यामध्ये समन्वय असावा या हेतूने ही बैठक झाल्याची माहिती मिळते. कारण की राजकीय आरोप प्रत्यारोप करताना एखाद्या समाजाला फटका बसू नये या भूमिकेतून विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बैठक केली. या भेटीमध्ये मुख्यतः सांगण्यात आलेलं आहे की अध्यादेश काढताना ज्या काही त्रुटी होत्या त्या पूर्ण कशा स्वरूपात केल्या जाव्यात, तसंच राज्य मागासवर्गीय आयोगाचा देखील इम्पेरिकल डाटा पुरवणं हे गरजेचं आहे, त्याची परवानगी आवश्यक आहे, न्यायालयामध्ये पुढे भूमिका मांडताना ते गरजेचं आहे, या स्वरूपात चर्चा झाल्याची माहिती मिळते. दुसरीकडे राज्यसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांनी विनंती केलेली आहे. त्यानुसार आत्ताच्या बैठकीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा एक विनंती वजा शब्द फडणवीस यांना टाकलेला आहे की राज्यसभेची निवडणूक बिनविरोध करता येईल का हे पाहावं, कारण की राजू सातव यांच्या निधनानंतरची ही झालेली निवडणूक आहे, अशा वेळेस आपण निवडणूक लढवणं योग्य होणार नाही. आता या संदर्भात भाजप आज संध्याकाळपर्यंत नेमकी भूमिका घेईल, पण तूर्तास आत्ताची जी बैठक झालेली आहे ती ओबीसी राजकीय आरक्षणाच्या संदर्भात जो अध्यादेश आहे तसंच इम्पेरिकल डाटाच्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे. धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्याशी बातचीत करत होते. सह्याद्रीची उंची म्हणजे